पुढील स्टेशन बदलाव कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान फलाटामध्ये अंतरावर लक्ष द्या नेक्स्ट स्टेशन बदलापूर प्लीज माइंड द गॅप बिटवीन द फुटबोर्ड अँड प्लॅटफॉर्म व्हाइल अलाइटिंग फ्रॉम द ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर शहराला ऐतिहासिक वारसा लाभलाय. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या कुशीत कोकणातील ठाणे जिल्ह्याच्या उत्तरेस वसलेलं गाव म्हणजे बदलापूर. मुंबई जवळ असल्यानं भरभराटीला आलेलं गाव वजा शहर तसेच इतिहासाचा वारसा जपणारं आणि आधुनिक काळात उद्योगधंदे व चाकरमान्यांचं शहर म्हणजे बदलापूर. खंडोबाचा डोंगर आणि बारामाही वाहणारी उल्हास नदीमुळे सदा हिरवेगार नटलेलं शहर निसर्गप्रेमींना सतत भुलवणारं गाव म्हणजे बदलापूर. बदलापूर कुळगाव भागात ऐतिहासिक आणि पौराणिक महत्व आहे. मागील कितीतरी वर्ष बदलापूर शहरानं सांस्कृतिक वारसा जपलाय. 50 अधिक काळ स्टेशनपाडा परिसरात मोठ्या थाटामाटात माघी गणेश उत्सव साजरा केला जातोय. बदलापूरकर अनेक सण उत्सव एकत्र येत गुणा गोविंदानं साजरा करत असतात. बदलापूर बदलापूरमध्ये ही पावसानं काय हाल केलेत त्याचा पुरावा देणारी ही दृश्य. उल्हास नदीनं पाण्याची पातळी सोडली आणि बदलापुरात महापूर आला. बदलापुरात अत्यंत भयानक दृश्य पाहायला मिळाली. सगळ्यात धोकादायक बाब म्हणजे शहरात शिरलेल्या नदीच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग होता 40 ते 50 किलोमीटर प्रतितास. शहरात आलेलं पाणी संध्याकाळपर्यंत ओसरलं नव्हतं, त्यामुळे जनजीवन विस्कळीतच. खड्ड्यांनी त्रस्त झालेले बदलापूरचे नागरिक आता स्वतःच खड्डे बुजवण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. विशेष म्हणजे फेसबुकवर याबाबत आवाहन करण्यात येत असून त्याला नागरिकांकडून वाढता प्रतिसाद मिळतोय. खड्डे बुजवणारे हे सगळे बदलापूरकर नोकरी करणारे सर्वसामान्य अशी मंडळी आहेत. बदलापुरात झोपडपट्टी पुनर्विकास योजनेचा पुरता बोजवारा उडालाय. आणि सुरुवातीला एक मोठी बातमी. बदलापूरच्या MIDC भागामध्ये वायू गळती झाली आणि या वायू गळतीमुळे नागरिकांमध्ये एक प्रकारची घबराट आहे. बदलापूर स्टेशन नियर मुंबई बदलापूर मधनं एकीकडे बदलापूर शहराचा दिवसागणिक अद्भुत विकास होत असताना सर्वसामान्य बदलापूरकरांसाठी समस्या देखील वाढताना दिसतात. प्रशासनाच्या धीम्या कारभाराला गती देण्यासाठी जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारण्यासाठी सर्वसामान्य बदलापूरकरांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी बदलापूर व्हॉइस आवाज बदलापूरचा हे तुमच्या हक्काचं व्यासपीठ 15 ऑगस्ट पासून बदलापूर शहरात सुरू होतं.